श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती। आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे अशी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते। पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका। तर पहा, उद्या आहे पिठोरी अमावस्या। या अमावस्याला खूप महत्त्व असते। पहा, पिठोरी अमावस्या ही आपल्या पितरांसाठी आणि आपल्या मुलांच्या कल्याणासाठी समर्पित असते। पिठोरी अमावस्याला आपल्यावरती काही पितृदोष आहे ते दूर करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो आणि हे प्रयत्न आपले 100% यशस्वी ठरत असतात। पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, कारण अमावस्याला म्हणजेच पिठोरी अमावस्याला दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना अत्यंत महत्त्व असते। या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन जर आपण स्नान केलं, आपले जे काही दोष आहेत, शत्रुबाधा आहे, शत्रुपीडा आहे, अडीअडचणी असतील, तर त्या सर्व दूर होतात आणि आपल्याला पितृदोषातून सुद्धा मुक्ती आपल्याकडे ज्या आपल्याला अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात आणि पितृदोषातून सुद्धा आपल्याला सुटका मिळते। आपल्या अवतीभोवती भरपूर प्रकारच्या ऊर्जा असतात आणि भरपूर प्रकारच्या शत्रुपीडा आपल्याला त्रास होत असतो। हे शत्रू आपले हितशत्रूसुद्धा असतात आणि हे हितशत्रू आपल्या घरामध्ये येतात आणि त्यांची नजर अशी असते ना की आपल्या घराला त्यांच्या नजरेचे दोष लागतात। त्याचबरोबर त्या नजरेच्या दोषामुळे आपल्याला अडचणींनाही सामोरे जावे लागत असते। पहा, आपल्याला त्यामधलं बाहेर निघण्यासाठी मार्गही दिसत नाही। खूप प्रयत्न करतो तरीही मार्ग दिसत नाही। तर उद्या एकदा हा उपाय करून नक्की बघा। आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे। पहा, पवित्र नद्यांमध्ये जाऊन आपल्याला सर्वांना आंघोळ करणे एवढे शक्य नसते, कारण सर्वांनाच ते शक्य नसते। तरीही सर्वांना जाणं शक्य नसतं, कारण सर्वांच्या जवळ नद्या नसतात आणि असल्या तरीही जाणं शक्य होत नाही। तर आपण पवित्र महिन्यामध्ये जर आंघोळ करणे आपल्याला शक्य नाही झालं नदीमध्ये, तर आपल्याला एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकली तर आपल्याला नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते। आणि हा उपाय आहे तर तुम्हाला तो प्रत्येक अमावस्येला करू शकता, प्रत्येक पौर्णिमेला करू शकता, त्याचबरोबर शनिवार, मंगळवार, सोमवार या दिवशीसुद्धा तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे। पहा, यामुळे आपल्याला पितृदोष दूर होतो, आपल्या मनाची सुद्धा शांती होते। म्हणजेच काय, आपण ज्या वेळेस स्नान करतो त्यावेळेस आपले मन, आत्मा आणि शरीर पूर्णपणे शुद्ध होऊन जातं। आपल्या अवतीभोवती कोणत्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही नसते आणि त्यावेळेस आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा वाढतात ना, त्यावेळेस आपली कामंही खोळंबतात। त्यामुळे हे उपाय जर आपण करत चाललो तर काही विशिष्ट तिथी असतात, त्या तिथीला अमावस्या झाली, पौर्णिमा झाली, एकादशी झाली, या तिथीला जर आपण हे उपाय केले तर 100% ते फलदायी ठरत असतात। तर यामुळे आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे किंतू परंतु न आणता किंवा विश्वास त्याच्यावरती ठेवून आणि भक्तिभावाने हे उपाय आपल्याला करायचे आहेत। यामुळे सर्व प्रकारची शत्रुबाधा, शत्रुपीडा, अडीअडचणी दूर होतात आणि सात पिढ्यांचे जे काही पितृदोष आपल्या अवतीभोवती असेल तेही दूर होतात। छोटा जरी पितृदोष असला तरी तो कधी मोठ्या प्रमाणात वाढेल ही आपल्याला सांगता येत नाही आणि पितृदोष मोठा होतो ना त्यावेळेस आपल्याला भरपूर अशी मोठा यज्ञ करावे लागतात। इकडे तिकडे जाऊन खूप सारे आपल्याला प्रवास करून त्याविषयी यज्ञामध्ये आपल्याला भरपूर खर्च करावा लागतो। हे जे आपण विशिष्ट तिथीला जर हे उपाय आपण जर केले तर आपले पैसेही वाचतात आणि खर्चही वाचतो, आपल्या वेळ पण वाचतो आणि आपल्या घरामध्ये कोणत्याच प्रकारचा खर्च न करता हे उपाय होऊन जातात आणि आपला पितृदोषसुद्धा दूर होतो। तर बघा, उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे तर प्रथम आता आपण जाणून घेणार आहोत। यासाठी उद्या
तुम्हाला तुळशीच्या सुकलेल्या काड्या असतात ना, त्या काड्या घ्यायच्या आहेत. तुळशीच्या सुकलेल्या काड्या आपल्याला पाण्यामध्ये फिरवायच्या आहेत. फिरवत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, आणि तुळशीच्या काड्या त्या पाण्यामध्ये तुम्हाला 7 वेळा फिरवायच्या आहेत. तुमच्याकडे एक जरी काडी असेल, घेतली तरी चालेल. त्यानंतर त्या काड्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, थोडे दूध टाकायचे आहे, पहा, थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडेसे आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला पाण्यामध्ये टाकून छान अशी आंघोळ करायची आहे. पहा, जर हा उपाय तुम्ही करून बघितला तर आता बघा, यातील तुमच्याकडे एखादी वस्तू जर नसेल समजा, तर तुम्ही ती नाही वापरली तरी चालणार आहे. तुमच्याकडे ज्या काही वस्तू आहे त्या वस्तू वापरून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण तुळशीची काडी घेऊन 7 वेळा त्याच्यात आवर्जून आपल्याला फिरवायची आहे. तुळशीची काडी ही आपल्याला स्किप नाही करायची. पहा पहा, अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुमच्यावरती, तुमच्या अवतीभोवती शत्रुबाधा जरी असेल, शत्रुपीडा जरी असेल, आणि कितीही अडचणी तुमच्या अवतीभोवती असतील, तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. आणि 7 पिढ्यांचे जो काही तुमच्यावर पितृदोष आहे तोसुद्धा निघून जाणार आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजेच पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. पहा, जर तुमच्या घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असतील किंवा लहान मुले असतील, तर त्यांच्या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यातसुद्धा तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे सर्व टाकून तुम्हाला सर्वांना आंघोळ करायची आहे. या उपायाचा रिझल्ट हा तुम्हाला 100% भेटणार आहे. म्हणून सर्वांनी मनामध्ये किंतु परंतु न आणता विश्वासाने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या सर्व ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनाची आणि आत्म्याची शुद्धी होते. प्रत्येक व्यक्तीला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे पहा मिळत असतं. त्यामुळे हा उपाय करायला अजिबात विसरू नका. नक्की तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि अनुभव तुम्हाला स्वतःच आल्याशिवाय राहणार नाही. अडचण, संकट, दुःख, दारिद्र्य सर्व दूर होईल आणि इच्छापूर्तीसुद्धा होईल. कठीणातील कठीण इच्छासुद्धा तुमची पूर्ण होणार आहे. आणि तिच्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात, तर त्या इच्छासुद्धा तुमच्या पूर्ण होणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा स्वामी महाराजांच्यानी अर्पण करते आणि नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.